आयुष्यात काही प्रवास असा होतो जे विसर आपल्याला जन्मभर ही विसरता येत नाही. पण ही कथा ऐकल्यानंतर कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगा. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हेमंत अतिशय गरीब घराण्यातला मुलगा. सकाळी शिकायचे आणि रात्री रिक्षा चालवायचे. घरी त्याचे बाबा नव्हते, फक्त आई होती. तिच्यासाठीच करायचं काय ते. आता तुम्हाला वेगळं सांगायला नको की त्याची घरची परिस्थिती कशी असेल. रात्री तो रिक्षा चालवत असे. त्यातूनच जमा झालेल्या पैशामधनं घर आणि कॉलेजची फी दोन्ही तो भागवत असे. असेच ते पावसाळ्याचे दिवस होते. किमान 12:30 तरी वाजलेच असतील. त्या दिवशी एकही ग्राहक हेमंतला भेटत नव्हता. तोही निराश झाला आणि आपल्या घराकडे जायला निघाला. त्याने आपली रिक्षा चालू केली आणि घराकडे निघाला. त्या सुमसाम रस्त्यावर कोणीच नव्हते. होते ते फक्त ढगातून येणारे पावसाचे ते पाणी. पण अचानकपणे त्याला काहीतरी दिसू लागले आणि त्याला दिसले की तिकडेच एक तरुणी उभी होती, किमान 30 वर्षाची. ती याला तशीच हात दाखवत होती. हेमंतला आनंद झाला आणि तिकडे रिक्षा थांबून त्याने विचारले. तशी ती तरुणी बोलली की मला या पत्त्यावर सोडा, माझं तिकडे घर आहे. हे ऐकताच हेमंत फार खुश झाला. लांबचे भाडे. तसं त्यांना बसायला सांगितले आणि त्यांचा तो प्रवास सुरू झाला. पण अगदी काही वेळात हेमंतनी पाहिले की ती तरुणी मुलगी हेमंतकडे एकटक पाहत आहे. हेमंतनीही त्या क्षणी तिला विचारले, काय झालं, असे का पाहत आहेत? आणि त्या तरुणीने सांगितले, भूतांवर विश्वास आहे का? आणि हेमंत अचानक दचकला आणि बोलला, असं का बोलतायत? भूत वगैरे काय नसतात. आणि ती तरुणी मुलगी सांगू लागली, बर मी एक कथा सांगते. आता ह्याचं काय उत्तर असेल तुम्हीच मला सांगा. आणि ती मुलगी कथा सांगू लागली. हेमंतलाही ते आता ऐकणं भागच होते. साधारण आजपासून 60 वर्ष आधीची गोष्ट असेल. एक चांगलं आणि भलं मोठं गाव होतं. त्या गावामध्ये सगळे अगदी आनंदाने राहत होते. पण अचानकपणे तिकडे एक म्हातारी आली. सगळ्यांना ती भीक मागत असे. तिचे ते कपड्याची अवस्था तर एकदम बिकट. काळी साडी आणि हो, जणू काही काळ्या कलरचे भस्म लागलेले असे तिचे ते कपाळ असे. ती ज्यांच्या कोणाच्या घरी जात असे ते तिला घाबरूनच काही ना काही भिक्षा किंवा खायला देत असे. पण ती त्याने संतुष्ट होत नसे. सगळ्यांना तिचा त्रास होत होता, पण ती कोणालाच काही करत नव्हती. पण अचानकपणे गावामध्ये हळूहळू करून एक वाईट घटना घडू लागल्या. गावचे सरपंच गेले. गावच्या काही गर्भवती स्त्री गेल्या. आणि आता तर गावातील लहान लेकरं मुलं हे गायब होऊ लागले होते. इकडे अमितच्या आईला फार चिंता होत होती, कारण की अमित हा देखील भोळाच व्यक्ती होता. आणि अशाच एका दिवशी अमित बाहेर खेळत असताना ती म्हातारी आली. हळूहळू आपले पावलं पुढे टाकत होती. तिची ती काळी साडी आणि हातात काठी. त्यात अर्ध्या वाकलेल्या अवस्थेत ती अमितकडे येऊ लागली. अमितची आई त्या घराबाहेर जाऊ लागली. पण क्षणभरातच तिने अमितच्या कानामध्ये काहीतरी सांगितले आणि अमित जणू त्या स्तनी स्तंभासारखा उभा झाला. पण अमितची आई तिकडे आली. तिने त्या म्हातारीला ढकलले आणि बोलले की यापुढे माझ्या मुलाशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. ती म्हातारी तिकडेच पडून होती आणि एक विचित्र हास्य देत ती तिथून उठली आणि जाऊ लागली. पण इकडे अमित मात्र तिच्या आईला समजू लागला
अगं असं काही नसतं ग. मी आत्ता 10 वर्षाचा असलो तरी काय झालं? मी नाही घाबरत भूताबितांना. हे ऐकताच तिच्या आईच्या चेहऱ्यावर एक हास्य आले. ती तशीच जाऊ लागली आणि त्याला घरी घेऊन गेली. पण दुसऱ्याच दिवशीपासून अमितची तब्येत बिघडू लागली होती. अमितचे डोळे हे आता लाल होऊ लागले होते. अमितचं ते शरीर आता गरम होऊ लागले होते. अमित मध्ये चिडचिड वाढली होती. घरी 10 वर्षाचा मुलगा जेवण किती जेवेल, पण तो तर अगदी 3 ते 4 व्यक्तींचं जेवण जेवत होता. सगळ्यांना आश्चर्य वाटू लागले होते. आजूबाजूच्या लोकांनाही हे दिसून येत होते. त्यातच अमितचे बाबा हे त्या काळी मुंबईवरनं घरी आले होते. त्यांना याच्यावर विश्वास नव्हता. डॉक्टरांना तपासायला नेले, पण त्याचा कोणताच परिणाम दिसत नव्हता. उलटा अमित आता रात्रीचा किंचायला लागायचा, घरातल्या भांड्या फेकू लागायचा, कधीतरी तर आपल्याच आईचा गळा दाबायला लागायचा. हे असं का होता हे समजत नव्हते. पण एके दिवशी अमितची तब्येत फार खालावली होती. तिकडेच तिच्या आईने कळाले की यावेळेला फक्त एकच गोष्ट अमितला वाचवू शकते. अमितच्या आईने एका तांत्रिकाला बोलवून आणले. अमितच्या बाबांचा विरोध होताच, पण शेवटी त्याच्या मुलासाठी त्याला हे ऐकणं भाग्य होतं. गावातली काही वरिष्ठ मंडळी देखील तिकडे आली. तो तांत्रिक दिसायलाच विचित्र होता. त्याच्या पूर्ण शरीरावर भस्म लागला होता. त्याने अमितकडे पाहिले, त्याच्या कपाळावर आणि गालावर हात लावला आणि बोलला, माफ करा, आता जिवंत राहणार नाही. हे ऐकताच अमितची आई जोरजोरात रडू लागली. अमितच्या बाबांनी सांगितले, काहीतरी उपाय असेल, नक्कीच असेल. त्यात तो तांत्रिक बोलू लागला, काहीच उपाय नाहीये, मला जाऊ द्या. पण अमितच्या आईने त्या क्षणी त्या तांत्रिकाचे पाय धरले आणि बोलू लागली, वाचवा माझ्या मुलाला. आणि शेवटी दया येऊन तो बोलला की फक्त एकच उपाय आहे. ज्या दिवशी अमित मरेल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याला जिथे पुराल तिकडेच ती पिशाचनी येईल आणि अमितचं प्रेत घेऊन जाऊ लागेल. त्या क्षणी एक काळ असा येईल जेव्हा अमितच्या जीवात जीव येईल आणि तेव्हाच आपण तिला त्याच्यापासून लांब करू. हे ऐकताच अमितची आई फार खुश झाली होती. पण इकडे हळूहळू अमितने आपले प्राण सोडलेच. शेवटी तो वेळ आलाच. गावातल्या सगळ्या व्यक्तींनी अमितला नेले. अमितची आई फार रडत होती. त्या मांत्रिकाने सांगितलेला उपाय खरा ठरेल तरी नाही हे सांगता येत नव्हते. ही अमित आणि तिची शेवटची भेट तर नाही ना असं तिला वाटत होते. पण इकडे गावाच्या बाहेर अमितला आणण्यात आणले. तिकडे त्याला दफन करण्यात आले आणि गावातलेच काही तरुण मंडळी आणि अमितचे बाबा तिकडेच आजूबाजूच्या परिसरात लपून बसले. हळूहळू करून रात्र व्हायला सुरुवात झाली. रात्रीचे 8, 9, 10 वाजले, पण अजून काही पत्ता नव्हता. तो मांत्रिक देखील तिकडे आला. तो देखील लांबून पाहू लागला. बघता बघता 12:30 वाजू लागले होते. अमितचे बाबा आता रडू लागले होते. त्यांना वाटले की हा मांत्रिक त्याने खोटे सांगितले. आता याच्यावर काहीच पर्याय नाही. आणि आता तर अक्षरशः 1 ते 2 तास उलटून गेला. रात्रीचे 2 वाजले. जणू गावकऱ्यांनी देखील आता तिथे उत्तर द्यायला चालू केले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर नैराश्य होते. पण अचानकपणे तिकडे कसल्याचा हालचाल जाणवू लागला. एक मोठा वारा तिकडे पसरला आणि विजेंचा कडकडाट तिकडे होऊ लागला. आणि त्या क्षणी मोठमोठ्याने पैंजणांचा आवाज त्या जंगलामध्ये फिरू लागला. हे ऐकताच सगळे दचकले आणि घाबरू लागले. सगळे त्या पानांखाली आणि झाडांमागे लपून तसेच पाहू लागले. आणि हळूहळू करून एका अंधारामधनं एक बाई येऊ लागली. आणि ती तीच म्हातारी होती.
तिच्या कमऱ्यावर तिने हात ठेवला होता, हातात मोठी काठी. आणि ती अमितकडे येताच ती त्याच क्षणी तिकडचे त्याला पुरलेले ती माती आजूबाजूला काढायला लागली आणि क्रूर हास्य देत तिचे ते सफेद केस हे मोठे करू लागली, तिचे नख मोठे करू लागली आणि आता बोलू लागली, मी आता याला मारणार आणि मी अमर होणार. असं बोलताच सगळी तिने माती बाजूला काढली. त्या क्षणी तिने अमितला तिचे ते प्रेत उचलले आणि उभं केले. अमितच्या कपाळावर तिने अंगठा ठेवला आणि मंत्र उपचार करू लागली. जणू तिकडे मोठमोठ्याने वारा पसरला. पण काही क्षणात एक मोठी वीज तिकडे आली आणि अमितचे डोळे उघडले. क्षणाचाही विलंब न करता गावकरी तिकडे धावून गेले आणि त्या क्षणी त्या म्हातारीला पकडले. त्या पिशाचिनीला तो मांत्रिक तर अक्षरशः तिला मारू लागला. पण अमितच्या बाबांनी अमितला जवळ घेतले आणि त्या पिशाचिनीला तिकडेच गावामध्ये नेले आणि तिला एका झाडाला बांधले आणि तिला सगळ्यांच्या डोळ्या देखत जाळून टाकले. हे असं होताच तिने ते गाव कायमचे सोडले. हेमंतने तो प्रश्न विचारला आणि मागे असलेली ती मुलगी ती तशीच शांत बसली, कारण की ती बोलली, आता माझं घर आले, मला जायला हवं. हेमंतने ती रिक्षा तिकडेच लावली आणि ती मुलगी बोलली की एक काम करते, माझ्याजवळ पैसे नाहीयेत, मी घरून आणते. हेमंत बोलला, ठीक आहे, आणा. पण त्या क्षणी ती हळूहळू करून तिच्या घरी जाऊ लागली. घरातून जाताच तिने पैसे घेतले आणि आपल्या बिल्डिंगच्या जवळच साधारण 25 ते 30 पावलं एवढ्या लांब ती हेमंतच्या उभी होती आणि हेमंतला बोलली, हे घ्या तुमचे पैसे. हेमंत हा सुट्टे काढण्यात व्यस्त झाला आणि हळूहळू तिकडे एक हात येऊ लागला. हेमंतने तो हात पाहताच त्याला थोडं आश्चर्य वाटले. बघता बघता तो वरती पाहू लागला, समोर पाहू लागला, तर तो हात फार मोठा होत गेला आणि त्यांनी पाहिले की तो हात त्याच मुलीचा होता. किमान 30 ते 35 पावलं लांब एवढा तो हात होता. हे पाहताच हेमंत जोरात किंचाळला. आपली ती रिक्षा चालू करून पळण्याचा प्रयत्न केला. तो तिकडून निसटण्यास यशस्वी झाला, पण अचानकपणे त्याची नजर त्या वरच्या आरशामध्ये गेली आणि त्याने पाहिले की तीच मुलगी मागे बसली होती आणि ती बोलली, तू बोललास ना की ती म्हातारी नंतर मेली का नाही? ती मेली, पण तिची मुलगी मात्र जिवंत राहिली आणि ती मीच होते. आणि हळूहळू करून तिचे ते दोन्ही हात हेमंतच्या गळ्याभोवती फिरू लागले. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आयडिया आहे तेजस स्टोरी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागामध्ये.